नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कवडे सर, बंकट स्वामी महाविद्यालय बीड. आपण पाहत होतो पेपर 1 ऑफिस मोटिवेशन. पेपर 1 ऑफिस मोटिवेशन आणि आपलं प्रकरण 3वर होतो. आपण प्रॅक्टिकलच्या प्रकरण नंबर 3मध्ये होतो आणि प्रकरण 3 होतं या ठिकाणी वेतन प्रशासन, कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे वेतन प्रशासन किंवा कार्यालयीन वेतन प्रशासन. याच्यामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो याआधी सर्वसाधारणपणे 3 प्रॅक्टिकल पाहिले. एक होती उपस्थिती पंजिका, त्याच्यावरून होतं वेतनपत्रक किंवा सॅलरी शीट, आणि एक होतं दैनिक भत्ता किंवा TADA बिल, प्रवास व दैनिक भत्ता. अशा प्रकारचे साधारण 3 प्रॅक्टिकल पाहून झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्यामध्येच या प्रकरणामधलं 4थं प्रॅक्टिकल आज पाहणार आहोत. आणि या 4थ्या प्रॅक्टिकलमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जे कर्मचारी असतात ज्या कर्मचाऱ्यांना मासिक किंवा मंथली पगार मिळतो किंवा सॅलरी मिळते, अशा कर्मचाऱ्यासाठी या ठिकाणी एक त्यांनी पगार स्लिपचा नमुना किंवा सॅलरी स्लिप या ठिकाणी दाखवलेली. तर या ठिकाणी पगार स्लिप किंवा सॅलरी स्लिप म्हणजे काय याच्याविषयी आपण अगोदर समजून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, काय असतं, आपण पगारपत्रकामध्ये अनेक कर्मचारी एका स्टेटमेंटमध्ये पाहिले. आपण 2 नंबरचं याच्यातलं जे प्रॅक्टिकल होतं, प्रॅक्टिकल नंबर 17, या प्रॅक्टिकल नंबर 17मध्ये आपण पगारपत्रक किंवा सॅलरी शीट काय पाहिलं होतं, तयार केलं होतं, सॅलरी शीट. हे जे सॅलरी शीट होतं, या शीटमध्ये एका कार्यालयामध्ये अवेलेबल किंवा कार्यरत असणारे सर्व कर्मचारी, किती कर्मचारी, सर्व कर्मचारी यांच्यासाठी पगाराचं एकच पत्रक तयार केलं जातं. किती पत्रक तयार केलं जातं, एक पत्रक तयार केलं जातं. आणि ते जे स्टेटमेंट आहे किंवा पत्रक आहे त्याला पगारपत्रक, वेतनपत्रक किंवा सॅलरी शीट असं आपण म्हणत होतो. आणि ते कसं तयार करतात हे या ठिकाणी आपण समजून घेतलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, सॅलरी शीट समजून घेतल्यानंतर आपण त्यापैकीच आणखी एक महत्त्वाचं प्रॅक्टिकल त्याच्याच आधारित असलेलं एक महत्त्वाची बाब अशी पाहत आहोत, ती म्हणजे जे कार्यालयीन कर्मचारी दैनंदिन कामकाजामध्ये त्या ठिकाणी कार्य करतात आणि महिन्याला पगार घेतात किंवा मंथली पेमेंट घेतात, अशा कर्मचाऱ्यांना त्यांना दर महिन्याला पगार करत असताना कंपनीमार्फत, त्या कार्यालयामार्फत किंवा त्यांच्या व्यवसायाच्या मार्फत ज्या वेळेस त्यांचं पेमेंट केलं जाईल ऑफिसमधून, त्या ऑफिसमधून पेमेंट करत असताना विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण पगारपत्रकामध्ये आणखी एक बाब कोणती पाहिली होती की त्यांचे त्यात काय दिले होते, बँक अकाउंट दिले होते. काय दिले होते, बँक खाते. काय दिले होते, बँक खाते नंबर. तर हे जे बँक खाते नंबर दिले होते त्याचं काय कारण होतं, कारण त्यांचे प्रत्येकाचे नेट पेमेंट किंवा देय पगार, बरोबर आहे, नेट पेमेंट किंवा देय पगार किंवा पगाराची शुद्ध राशी, त्यालाच आपण नेट पे म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण, नेट पे. हा नेट पे कुठं जमा होतो, बँक खात्यात. कुठं जमा होतो, त्यांच्या बँक अकाउंटला जमा होतो. म्हणून एका कॉलममध्ये त्यांच्या नावासमोर आपण काय दाखवलं होतं, बँकेचे अकाउंट नंबर दाखवले होते, ठीक आहे नाही, बँकेचे अकाउंट नंबर्स दाखवले होते. आणि हे जे अकाउंट नंबर्स आहेत हे अकाउंट नंबर्स तिथं घालण्याचं कारण असं होतं की त्यांना जो मिळणारा पगार आहे किंवा शुद्ध पगार आहे किंवा नेट पेमेंट आहे, महिन्याला डिडक्शन म्हणजे काय, वजावटी किंवा त्याच्या पगारातल्या एकूण पगारातल्या त्याच्या कपाती जाऊन जे त्याच्या हातावर शिल्लक राहील तेवढा पगार त्याच्या कुठं जमा होतो, बँक अकाउंटला. कुठं जमा होतो, बँक अकाउंटला. हा बँक अकाउंटला पगार जमा करत असताना तो कशा पद्धतीने कॅल्क्युलेट झाला, त्याचा एकूण पगार महिन्याचा किती होता, काय त्याचा टोटल पे एका महिन्याचा किती होता, म्हणजे एकूण महिन्याचा पगार किती होता तो त्याला कळाला पाहिजे. ते काढण्यासाठी त्याचं जे कॉलम्स असतात, बरोबर नाही, त्याचा त्या ठिकाणी मूळ वेतन असेल, महागाई भत्ता असेल, त्याच्यानंतर घरभाडे भत्ता असेल, त्याच्यानंतर वाहन भत्ता असेल, ह्या सगळ्या गोष्टी मिळवून त्याचा टोटल पे किंवा एकूण पगार तयार होतो, बरोबर आहे. मग हा ज्यावेळेस एकूण पगार तयार होतो तो एकूण पगार
त्याला किती आला आणि किती त्याच्या ॲक्च्युअलमध्येचा कॅल्क्युलेशन किंवा त्याचं गणना किती झाली एकूण पगाराची, बरोबर आहे. एकूण पगाराची गणना किती झाली हे कळल्यानंतर किंवा हे समजल्यानंतर त्यासाठी टोटल त्याच्या हातावर लिखित स्वरूपामध्ये काही बाबी असणं आवश्यक आहे. ते म्हणजे त्याला कार्यालयामध्ये येऊन माझा पगार किती आहे हे विचारण्याची गरज पडू नये. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अशा सर्व कर्मचाऱ्यांसाठी काय करतात, कार्यालय अधीक्षक किंवा त्या ठिकाणचे जे अकाउंटंट असतात त्यांना ह्या कार्यालय प्रमुखाच्या मार्फत पगार पाठवत असताना, कधी बँकेत पगार पाठवत असताना त्यांच्या हातामध्ये एक सॅलरी स्लिपचा नमुना दिला जातो. म्हणजे सॅलरी स्लिप त्यांच्या हातामध्ये दिली जाते आणि त्यांच्या हातावर सॅलरी स्लिप दिल्यानंतर त्यांना त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की आपल्या बँकेमध्ये आपला पगार किती स्थानांतरित झाला, आपला या महिन्याचा एकूण पगार किती होता, त्याच्यातून वजावटी अथवा कपाती किती झाल्या, म्हणजे बचतीच्या असतील, टॅक्सेसच्या असतील, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जो पगार कपात झाला असेल किंवा कमी झाला असेल, तो कमी झालेले हेड्स किंवा त्याचे शीर्षक काय होते आणि कुठल्या ठिकाणी आपले किती रुपये गेले हे सविस्तरपणे विद्यार्थी मित्रांनो हे कोणाला समजत असतं, त्या कर्मचाऱ्याला समजतं. आणि एकूण पगारपत्रकामध्ये म्हणजे एकूण पगारपत्रकामध्ये किंवा सॅलरी शीटमध्ये जेवढे कर्मचारी आहेत, समजा या ठिकाणी एखाद्या कार्यालयामध्ये 100 कर्मचारी आहेत. किती कर्मचारी आहेत, 100 कर्मचारी आहेत. या प्रत्येक कर्मचाऱ्याला काय दिलं जाईल, तुमच्या हातात पगार देताना त्याच्या हातावर रोख न देता एक सॅलरी स्लिप त्याच्या हातात दिली जाईल आणि त्याचा जो नेट पे आहे किंवा शुद्ध पगार आहे महिन्याचा अखेरचा त्याच्या खात्यावर जो जमा झालेला आहे तो किती आहे ते त्याला त्याच्या स्लिपवर दिसेल. तो कुठं दिसेल, त्याच्या स्लिपवर दिसेल आणि ॲक्च्युअलमध्ये त्याला बँकेत गेल्यानंतर तेवढे पैसे त्याच्या खात्यावर जमा झाल्याचा मेसेज असेल किंवा जमा झालेलं त्याला क्रेडिट दिसेल. अशा पद्धतीने या ठिकाणी काय केलं जातं, कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी कर्मचाऱ्यांना आपल्या चालू महिन्याचा किंवा झालेल्या महिन्याचा, विद्यार्थी मित्रांनो झालेल्या महिन्याचा म्हणजे संपलेल्या महिन्याचा, आपण पगार कधी घेतो, महिना भरल्यानंतर. म्हणजे या ठिकाणी 1 ते 31 तारखेचा महिना असेल तर 31 तारीख ओलांडल्यानंतर ज्या दिवशी तुमचा पगार केला जाईल ऑफिसमार्फत ती तारीख 1 तारखेपासून 5 ते 6-7 तारखेपर्यंत कोणतीही असू शकते. आणि त्या दिवशी ज्या दिवशी पेमेंट यांनी बँकेला पाठवलं, कुठं पाठवलं, बँकेला पाठवलं, त्या दिवशी त्याच्या हातावर म्हणजे कर्मचारी आपल्या कार्यालयात असतो आणि त्याला कशाचं वाटप केलं जाईल, पगार स्लिप पाठवली जाईल. काय पाठवली जाईल, पगार स्लिप किंवा सॅलरी स्लिप या ठिकाणी दिली जाईल आणि ती सॅलरी स्लिप घेऊन तो स्वतःच्या बँकेमध्ये जाऊन आपले पैसे किंवा पगाराची रक्कम उचलण्यास पात्र होईल किंवा त्याच्या लक्षात येईल आपल्या खात्यावर आज पगाराचे किती रुपये जमा झाले. त्याला बँकेत न जाता देखील या ठिकाणी त्याला याचे कॅल्क्युलेशन समजतात आणि ह्या कॅल्क्युलेशनच्या आधारे तो काय करत असेल त्या ठिकाणी त्याचा निर्णय घेईल. बँकेत किती पैसे आहेत याच्याविषयी त्याला संभ्रम राहत नाही. म्हणून या ठिकाणी महत्त्वाचं काम काय आहे ते म्हणजे त्याला चालू महिन्याचा पगार किती होता, तो एकूण पगार किती होता, त्यानंतर त्याच्या वेगवेगळ्या शीर्षकाखाली कपात किती करण्यात आली किंवा वजावट किती करण्यात आली आणि शुद्ध पगार किती पाठवण्यात आला बँकेच्या खात्याला. ह्या सगळ्या गोष्टी त्याला इथंच बसून आपल्या कार्यालयामध्ये किंवा कर्मचाऱ्याच्या त्याच्या टेबलवर त्या ठिकाणी त्याच्या लक्षात येईल की आपण आपल्या या चालू महिन्याचा नेट पे किंवा शुद्ध राशी आहे की नाही, हा जो नेट पे आहे हा किती आहे, पे म्हणजे पगार किंवा वेतन, मग हे शुद्ध वेतन आपलं बँक खात्याला किती पोहोचलेलं आहे हे या ठिकाणी त्याला बसून कळेल. आणि हे समजण्यासाठी आणि त्याच्या डोक्यात संभ्रम राहू नये म्हणून कार्यालय यांच्या सोयीसाठी, कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी प्रत्येकाच्या खात्यावर नेट पेमेंट किती पोहोचला याची आकडेवारी उपलब्ध असलेलं किंवा पूर्णपणे पगारपत्रकामध्ये जेवढे कॉलम असतात विद्यार्थी मित्रांनो, जे एकूण शीट किंवा सॅलरी शीट होतं किंवा पगारपत्रक होतं याच्यामध्ये एकूण 100 कर्मचाऱ्याचा नाव असेल त्या ठिकाणी पगारपत्रक असेल. परंतु या लोकांना प्रत्येकी 1 ते 100 अशा प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी वेगळी सॅलरी स्लिप प्रिंट काढली जाईल.
काय केली जाईल, वेगळी सॅलरीची स्लिप ही कॉम्प्युटरमधून प्रिंट काढली जाईल आणि ही प्रिंट ही सॅलरी स्लिपची सही करून, कोणाच्या सहीने, अधिकाऱ्याच्या सहीने किंवा कार्यालय प्रमुखाच्या सहीने ही प्रिंट कोणाला दिली जाईल, ही प्रिंट प्रत्येक कर्मचाऱ्याच्या हातावर दिली जाईल आणि त्याच्यामध्ये त्याच्या पगाराचं वर्णन असेल. काय असेल, पगार किंवा वेतन याचं काय असेल, वर्णन असेल आणि त्या वर्णनामध्ये सगळे टप्पे पगारपत्रकामध्ये जे होते तेच पगारपत्रकातले कॉलम या ठिकाणी या सॅलरी स्लिपमध्ये किंवा पगार स्लिपमध्ये असतील आणि या पगार स्लिपचे सगळे कॉलम त्याला इथंच कळाल्यामुळं या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा त्याच्यासाठी काय होईल की या ठिकाणी हे कॉलम पाहिल्यानंतर त्याला शुद्ध राशी किंवा नेट पेमेंट त्या ठिकाणी खात्याचं किती असेल ही बाबही लक्षात येऊन जाईल आणि या ठिकाणी पगार स्लिप किंवा या ठिकाणी कार्यालयीन कर्मचाऱ्यासाठी दरमहा वेतन जे मंजूर केलेले असेल त्या मंजूर केल्यानंतर व बँकेत त्याच्या खात्यावर वेतनाची रक्कम जमा केल्यावर, कधी जमा केल्यावर या ठिकाणी त्यांना काय केलं जाईल, कार्यालयाद्वारे संगणकीकृत म्हणजे कसं, कॉम्प्युटराइज्ड स्लिप, बरोबर आहे. संगणकीकृत म्हणजे संगणक म्हणजे कॉम्प्युटर आणि या कॉम्प्युटरद्वारे जी पगार स्लिप प्रिंट काढण्यात येईल ती त्याच्या हातावर देण्यात येईल आणि त्याचा जो नमुना आहे तो विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कुठं दिलेला आहे, खालीलप्रमाणे दिलेला आहे. त्याचा नमुना कुठं दिलेला आहे, खालीलप्रमाणे दिलेला आहे आणि हा जो नमुना आहे हा नमुना कसा असतो ही बाब आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्षपणे प्रॅक्टिकलला शिकायची आहे. म्हणून या ठिकाणी शीर्षक ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे पगार स्लिप किंवा सॅलरी स्लिप. हे मटेरियल कॉम्प्युटरमध्ये त्या कर्मचाऱ्याच्या नावावर सेव्ह झालेलं असतं. त्या ठिकाणी संगणकमध्ये ह्या बाबी सेव्ह केलेल्या असतात. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एक पुढची बाब अशी लक्षात येईल तुम्हाला, ती म्हणजे त्यांनी या नमुन्यामध्ये काय काय कंटेंट दिले आहे ते आपण बघून घेऊ. या ठिकाणी 02 काय दाखवलं आहे मॉडेल बघा. या पगार स्लिप हा एक नमुना दिला आहे त्यांनी. हा काय दिला आहे त्यांनी, नमुना म्हणजे कार्यालयीन कर्मचाऱ्यांना कशा प्रकारची पगार स्लिप भेटते किंवा सॅलरी स्लिपचा नमुना कसा असतो ते शिकण्यासाठी दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी या मोरे HM किंवा HM श्री मोरे HM या कर्मचाऱ्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, या ठिकाणी म्हणजे अनुक्रमांक 2 दिला. विद्यार्थी मित्रांनो हा जो अनुक्रमांक 2 आहे हा पगारपत्रकामध्ये श्री मोरे HM यांचा अनुक्रमांक हा 02 होता. 1 2 3 असे 100पर्यंत जेवढे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्याचा प्रत्येकाचा अनुक्रमांक जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे आणि या ठिकाणी किती अनुक्रमांक पडलेला आहे, 2, बरोबर आहे. आणि तो अनुक्रमांक त्यांचा 2 होता म्हणून या ठिकाणी 2 आलेलं आहे. म्हणून 1 दिसणार नाही परंतु 1च्या ऐवजी 2 नंबरची कर्मचारी दाखवले आणि नाव काय त्यांचं, मोरे HM, बरोबर आहे. तर या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे पगार स्लिपचा, बरोबर आहे. या पगार स्लिपच्या उजव्या कोपऱ्यामध्ये त्यांनी काय टाकलेलं आहे, याचा कालावधी, कशाचा कालावधी, कोणत्या महिन्याचा पगार केला त्याचा महिना, त्या कालावधीचा महिना दिलेला आहे आणि हा महिना आहे मे 2017. काय दाखवलं त्यांनी, मे 2017. विद्यार्थी मित्रांनो याही ठिकाणी तुम्ही दुरुस्ती करून लिहू शकता. ती म्हणजे महिना राहिला तरी चालेल परंतु 2020 करा आणि झालेला महिना लिहायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, ऑगस्ट 2020 करू शकता. ऑगस्ट 2020 या ठिकाणी लिहू शकता आणि अशा पद्धतीने त्याची नोंद बदलून तुम्ही बाकीचं मटेरियल तेच ठेवून आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. या ठिकाणी या प्रॅक्टिकलमध्ये देखील या मोरे HMच्या ऐवजी तुम्हाला कोणत्याही व्यक्तीचं नाव टाकायचं असेल तरीसुद्धा तुम्ही इच्छुक व्यक्ती या ठिकाणी दर्शवू शकता आणि या व्यक्तीच्या नावामध्ये विशेष काही नसतं. प्रत्यक्ष आपल्याला काय पाहायचं आहे, पगार स्लिप कशी असते ती या ठिकाणी पाहिजे असल्यामुळं या ठिकाणी तुम्ही व्यक्तीचं नाव बदलू शकता आणि आकडेवारी किंवा त्यांचे बँक खाते नंबर वगैरे किंवा पदाचे नावं वेगळे घेतले तरी हरकत नाही. हे शिकण्यासाठी आहे म्हणून तुम्ही या प्रॅक्टिकलमध्ये देखील काही विशिष्ट बदल करण्याची तुमची इच्छा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो या पगार स्लिपला कॉलम कसे दिले बघा. या ठिकाणी अनुक्रमांक इथं दिलं, त्यांचं नाव दिलं, नंतर प्रत्यक्ष स्लिपमध्ये कॉलम आहेत अनुक्रमांक 1
त्याच्यातही क्रमांक आहे 2, बरोबर आहे. आणि कर्मचाऱ्याचे नाव दिले त्यांनी, जे वरती होतं तेच नाव इथं येईल. त्यांचा हुद्दा किंवा पद काय पदावर आहेत ते? अधीक्षक किंवा सुप्रिटेंडंट. इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? सुप्रिटेंडंट. म्हणजे कार्यालयाचे जे मुख्य प्रमुख असतात त्याला ऑफिस सुप्रिटेंडंट असं म्हणतात, म्हणून त्यांचं नाव आले मराठीत अधीक्षक, बरोबर आहे. नंतर त्यांचा बँक खाते क्रमांक, हा बँक खाते क्रमांक त्यांच्या कॉलममध्ये त्यांनी दाखवलेला आहे. तो काल्पनिक आकडा कुठलाही घेतला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण एक 10 अंकी साधारण बँक खाते क्रमांक आता सध्या चालू आहेत. नंतर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या व्यक्तीचं जी वेतन श्रेणी आहे, काय या व्यक्तीची जी वेतन श्रेणी आहे, ही वेतन श्रेणी आहे 9,300 ते 34,800. अशा प्रकारची वेतन श्रेणी जी त्याच्या पगार पत्रकात होती ती जशाल तशी आपल्याला घेता येईल. त्यांचं या वेतन श्रेणीनुसार चालू महिन्याचं जे मूळ वेतन होतं ते होतं 11,290. किती होतं? 11,290. हे आकडे काल्पनिक पद्धतीने त्यांनी घेतलेले असेल तर त्या पद्धतीने आपण जाऊया. पे ग्रेड किंवा ग्रेड पे या ठिकाणी त्यांनी दाखवला आहे 5,200. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पगारपत्रकात आपण दर्शवल्याप्रमाणे कालच्या प्रॅक्टिकलमध्ये पगारपत्रकामध्ये देखील आपण मूळ वेतन अधिक काय केलं होतं? ग्रेड पे. मूळ वेतन अधिक ग्रेड पे या दोन्हीची करायची काय? बेरीज. म्हणून पुढचा कॉलम आपल्यासाठी असतो मूळ वेतन अधिक ग्रेड पे, म्हणून या दोन्हीची काय होत असते? बेरीज. आणि रक्कम या ठिकाणी पुढे येते 11,290 अधिक 5,200 आणि बरोबर या ठिकाणी मुळातच कॅल्क्युलेशन बेरीज काय असेल? 16,490. अशा पद्धतीचा आकडा या दोन्हीच्या बेरीजचा आहे, बरोबर आहे. ते पाहिल्यानंतर पुढं जर गेलात तर त्यांच्या मूळ वेतनामध्ये अधिक होणारा आयटम आहे तो म्हणजे महागाई भत्ता. कोणता आयटम आहे? महागाई भत्ता, किंवा त्याला काय आपण म्हणतो? DA आहे की नाही. हा महागाई भत्ता आहे आणि तो आहे 20,613. तो देखील या मूळ वेतनामध्ये अधिक होईल. या दोन्हीची बेरीज करून झाली आपली. आता इथून पुढं कॅल्क्युलेशन कशावर चालेल? मूळ वेतन आणि ग्रेड पेच्या बेरजेवर चालेल आणि ह्या बेरजेमध्ये अधिक होईल महागाई भत्ता. त्याला जेवढा मिळाला ते 16,490 अधिक 20,613. अशा पद्धतीचे 2 कॉलम झाले. आणि तिसरा कॉलम आणखी त्या 2मध्ये ॲड होणार आहे तो म्हणजे घरभाडे भत्ता. कोणता होणार आहे? घरभाडे भत्ता. हा जो घरभाडे भत्ता असतो तो त्या ठिकाणी त्यांनी एकूण पगाराच्या 10% दाखवलेला असेल, म्हणून या ठिकाणी आहे 1,649. किती रक्कम आहे? 1,649 रुपये. आणि वाहन भत्ता दाखवला आहे त्याच्या वेतन श्रेणीनुसार त्याला 600 रुपये, बरोबर आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या सॅलरी स्लिपमध्ये असं दिसेल तुम्हाला, ती म्हणजे मूळ वेतन आणि ग्रेड पे याची बेरीज ज्यावेळेस या ठिकाणी आली त्यावेळेस त्याचा एकूण मूळ पगार निघाला बेसिक पे. त्याला काय म्हणतो आपण? बेसिक पे. आणि हा जो बेसिक पे आहे, हा बेसिक पे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय आहे? 16,490. महागाई भत्ता 20,100. काय आहे तो? 20,613. 16,490 आणि 20,613 ह्याची दोघींची बेरीज होईल. आणि त्याच्यामध्ये आणखी काय काय मिळवलं जाईल? घरभाडे भत्ता 1,649, वाहन भत्ता 600 रुपये. आणि या सगळ्याची बेरीज एकूण बेरीज केल्यानंतर तुम्हाला दिसेल ती म्हणजे 39,352. काय? 39,352. आणि हे 39,352 रुपये हा या मोरे HM या व्यक्तीचा किंवा या कर्मचाऱ्याचा, हे जे अधीक्षक आहेत या अधीक्षक महोदयाचा एकूण पगार आहे 39,352 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बाब महत्त्वाची अशी आहे की ती हे टोटल पगार कॅल्क्युलेट झाला, बरोबर आहे. 39,352 रुपये एकदा पगार त्याचा निघाला. त्याच्यानंतर त्याला कोणकोणत्या कपाती किंवा कोणकोणते टॅक्सेस द्यायचे आहेत हे सगळ्याचे कॉलम सुरू होतील. आणि ह्या सगळ्या पुढच्या कॉलममध्ये काय केलं जाईल विद्यार्थी मित्रांनो? वजा केलं जाईल एकूण, म्हणजे एकूण पगार 39,352मधून त्याला व्यवसाय कर ही कपातच आहे, बरोबर. ही काय आहे? कपात आहे. तो 200 रुपये वजा होईल. भविष्य निर्वाह निधी काल आपण शिकलो पगारपत्रकामध्ये, कर्मचाऱ्याच्या भविष्याची तरतूद म्हणून त्याच्याच पगारातून काय केलं जाते? एवढी रक्कम वजा केली जाते आणि ही वजा करून ह्या भविष्य निर्वाह निधी खात्याला स्थानांतरित केली जाते. आणि ती बचत म्हणून त्या ठिकाणी या भनिनी खात्याला, म्हणजेच जनरल प्रॉव्हिडंट फंड, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात GPF. काय म्हणतात त्याला? GPF. अशा प्रकारचं खातं असतं विद्यार्थी मित्रांनो.
आणि हे जे GPF खातं आहे या GPFलाच मराठीत म्हणतात भविष्य निर्वाह निधी किंवा जनरल प्रॉव्हिडंट फंड आणि हे खातं आहे कर्मचाऱ्याच्या भविष्याच्या तरतुदीसाठी म्हणून एवढे 3,345 रुपये ते देखील या 200 प्रमाणेच या 39,000तून 39,352मधून वजा होतील आणि त्याच्यानंतर बाकीच्या कपाती पुढं दिलेल्या आहेत. इतर कपातीमध्ये काय दिलं आहे त्यांनी विद्यार्थी मित्रांनो हा 200 रुपये हा व्यवसाय कर हा राज्य सरकारचा आहे. नंतर पुढं जाऊन अजून कपात केली त्याचा आयकर म्हणजे इन्कम टॅक्स. तुम्ही नोकरी करता नोकरीवर या देशामध्ये जर आपल्याला नोकरी करायची आणि त्याच्यावर उत्पन्न मिळवायचं आहे तर त्या उत्पन्नावर आधारित जो असेल तो योग्य असा आकडा आयकराचा त्यांनी त्या ठिकाणी कपात केलेला आहे आणि तो दाखवला आहे 700 रुपये. किती रुपये 700 रुपये. हे 700 रुपये भारत सरकारला जातील. विमा कंपनी आपल्या आयुष्याच्या जोखमीसाठी 1200 रुपयाचा विमा हप्ता त्या ठिकाणी कपात करून घेते आणि हे देखील आपली एक बचत किंवा सेविंगच असते. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बँक कर्ज असेल तर या ठिकाणी टाकलं असतं. आता मोरे या व्यक्तीकडे बँक कर्ज नाही म्हणून ते नील ठेवलं आणि एकूण कपाती जेवढ्या तुम्हाला 200 रुपयापासून व्यवसाय कर बहिणी आयकर हे सगळे दाखवले हे 4 आयटमची बेरीज तुमच्याला दिसते ती म्हणजे 5,445 रुपये. किती दिसते 5,445 रुपये आणि ही 5,445 रुपये जी कपात आहे विद्यार्थी मित्रांनो ती कपात कशातून वजा होणार आहे 5,445 रुपये तुमच्या एकूण वेतनातून. कुठून वजा होणार आहेत एकूण वेतनातून किंवा त्याला आपण स्थूल वेतन म्हणतो. त्याला काय म्हणतो स्थूल वेतन. आणि हे जे स्थूल वेतन आहे हे स्थूल वेतन म्हणजेच ग्रॉस पे किंवा टोटल पे त्याला काय म्हणता येईल तुम्हाला इंग्लिशमध्ये टोटल पे. ह्या टोटल पेमध्ये 39,352मधून ही रक्कम वजा होईल. कोणती एकूण कपातीची 5,445. मग त्यातून जे शिल्लक राहील ते शिल्लक राहिलेली रक्कम म्हणजे शुद्ध देय रक्कम किंवा नेट पे आहे 33,907 रुपये. किती रुपये 33,907 रुपये हा नेट पे आहे. किती पे आहे नेट पे आहे किंवा शुद्ध राशी किंवा शुद्ध देय रक्कम म्हणजे त्याचा त्या महिन्याचा निव्वळ पगार. त्याला मराठीत दुसरा शब्द काय आहे शुद्ध देय रक्कमेला निव्वळ पगार. हा जो निव्वळ पगार आहे या ठिकाणी हा जो निव्वळ पगार आहे हा निव्वळ पगार किंवा शुद्ध पगार त्याला दिलं जाईल. ही निव्वळ किंवा शुद्ध पगार किंवा वेतन या ठिकाणी त्याच्या बँकेला जमा होईल आणि ती जी रक्कम आहे जमा होण्याची ती किती आहे विद्यार्थी मित्रांनो शुद्ध नेट पे त्याचा आहे 33,907 रुपये आणि हे 33,907 रुपये त्याच्या बँक खात्याला जमा होतील. त्याचा बँक खाते क्रमांक कुठं दिलेला आहे या ठिकाणी दिलेला आहे. त्या बँक अकाउंटला एवढे पैसे जमा होतील आणि ती रक्कम जी शुद्ध पगार आहे ही रक्कम जमा झाल्यानंतर तो त्या महिन्याचा पगार उचलण्यासाठी पात्र होतो आणि बँकेत जाण्याच्या अगोदरच त्याला या पगार स्लिपमुळं म्हणजे ही जी पगार स्लिप आपण बनवून दिली या मोरेला यांच्या त्याला स्वतःचे बँकेत किती रुपये पगाराचे जमा झाले इथं बसूनही कळेल बँकेत जाण्याच्या पूर्वी. म्हणून दिलेली जी तारीख आहे ती मेचा पगार होता इथं दाखवलेला म्हणून इथं दिनांकी दाखवलं त्यांनी 1 जून 2017. इथं तुम्ही बदलून तारीख वर्ष आणि ती तारीख बदलू शकता. कालची जी महिना होता तोच टाका आणि दुसऱ्या दिवशीचा असेल. इथं मे दाखवला आहे तर तिकडे जून दाखवला आहे बरोबर आहे. तर या ठिकाणी आपण जर इथं ऑगस्ट केला असेल चालू महिना म्हणून झालेला महिना जर तुम्ही ऑगस्ट केला असेल तर त्या ऑगस्ट महिन्याच्या ऐवजी या ठिकाणी इथं बरोबर ऑगस्ट आहे परंतु खाली जी पगार स्लिप बनवली तुम्ही या पगाराला मात्र तुम्हाला 1/9 करावं लागेल बरोबर आहे. 06च्या ऐवजी 09 करावं लागेल आणि तारीख कशी घ्यावी लागेल तुम्हाला या ठिकाणी 1/9 बरोबर आहे 1/9/2020 अशा पद्धतीची तारीख घ्यावं लागेल आणि ही पगार स्लिपचं प्रॅक्टिकल पूर्ण करता येईल. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल या ठिकाणी ही पगार स्लिप देणारी जी व्यक्ती आहे या ठिकाणी त्यांची सही होईल म्हणून तिथं लिहिलं आहे व्यवसाय प्रमुखाची स्वाक्षरी किंवा कार्यालय प्रमुखाची स्वाक्षरी. अशा पद्धतीने ही कॉम्प्युटर प्रिंट काढलेली पगाराची स्लिप किंवा वेतन चिठ्ठी त्याला वेतन चिठ्ठी म्हणू आपण मराठीत ही चिठ्ठी घेऊन हा कर्मचारी कुठे जाऊ शकतो पगार आणण्यासाठी बँकेत.
कुठं जाऊ शकतो? बँकेत. आणि ही चिठ्ठी दाखवून त्या ठिकाणी स्लिप भरायची पैसे काढण्याची, आणि तो पैसे काढण्यास पात्र असेल आणि तेवढा पगार त्याच्या खात्यावर जमा झाला असेल, आणि तो आहे 33,907, आणि त्यालाच आपण काय म्हणतो? नेट पे किंवा शुद्ध पगार. बरोबर आहे. आणि हा जो नेट पे आहे हा कसा असतो आणि कसा बँकेत पाठवला जातो हे आपण पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पगार स्लिप कशी तयार केलेली असते आणि कर्मचाऱ्याला ती देणं किती महत्त्वाचं आहे, ह्या सगळ्या बाबी या ठिकाणी आपण पाहिल्या. आणि पगार स्लिपचा नमुना कसा असतो, त्यात कोणते कॉलम असतात. विद्यार्थी मित्रांनो, एकच साधी गोष्ट आहे, पगार पत्रकामध्ये जेवढे कॉलम आहेत ते सगळेच कॉलम यामध्ये पगार स्लिपमध्ये असतात आणि त्याचं उतारा म्हणल्यासारखं आहे. बरोबर आहे. एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी मी देतो. तुमच्या नावावर किंवा तुमच्या वडिलोपार्जित जमिनी ज्या आहेत त्या जमिनी तुमच्या वडिलाच्या आईवडिलाच्या कोणाच्या तरी नावावर असतात, आणि त्या नावावर असलेल्या जमिनी आपल्याच नावावर आहेत की नाही या बघण्यासाठी दरवर्षी तलाठी आपल्याला किंवा आपले पालक त्या ठिकाणी काय करत असतात? त्याचा शेतीचा उतारा आणतात. त्याला काय म्हणतात? उतारा किंवा नक्कल. दुसरा शब्द काय? नक्कल. आणि ही नक्कल किंवा त्या ठिकाणचा त्याचा जो उतारा आहे त्यालाच आपण नोंदी म्हणू शकतो आपण. बरोबर आहे. नोंदीचं पत्रक. कशाची? नोंदी. ही जी नोंदीचा उतारा किंवा नोंदीचं पत्रक आणलं असेल त्याला आपण 7/12 वगैरे म्हणतो. आणि अशा प्रकारची जी बाब आहे त्याच्यातून काय दिसतं तुम्हाला? तुमच्या शेताच्या चौबाजूचे शेजारी कोण कोण आहेत, आपल्या नावावर क्षेत्र किती आहे, त्यांच्या नावावर किती क्षेत्र आहे, आणि आपली नोंद कशातली? भूसंपादन खात्याची किंवा महसूल खात्यातली, आणि आपल्या नावावरची जी मालकी आहे ही मालकी अबाधित आहे की नाही ही बाब या ठिकाणी कळते. म्हणून मालकीची नक्कल, शेतीच्या मालकीची नक्कल, कशाच्या? शेती मालकीची जशी नक्कल असते, बरोबर आहे, त्याला तुम्ही 7/12 अशा पद्धतीने संबोधलं जातं, किंवा मराठीत आपण 7/12 म्हणतो. आणि त्या छापील फॉर्मॅटमध्ये माहिती भरून आपण शेतीची अधिकाऱ्याकडून घेतो. तशा पद्धतीने आता तर ते 7/12 ऑनलाईन मिळू लागलेले आहेत. बरोबर आहे. प्रिंट मिळते त्याची, आणि अशा पद्धतीने जशी नक्कल त्या ठिकाणी मिळवली जाते किंवा त्याची कॉपी प्रत मिळवली जाते, तशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण केलेल्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाचं चीज हे पगारामध्ये मोबदल्यामध्ये असतं. आणि हा जो पगाराचा मोबदला आहे तो मोबदला म्हणजे पगार किंवा वेतन आहे त्याची नक्कल, म्हणजे आपण किती पगाराला पात्र आहोत, एकतर आपला एकूण पगार किती आहे आणि आपल्या हातावर येणारा किती पगार आहे म्हणजे बँकेमध्ये, अशा पद्धतीचं सगळं कॅल्क्युलेशन असलेले कॉलम किंवा त्याची नक्कल या ठिकाणी जी आहे त्यालाच आपण काय म्हणत आहोत? पगार स्लिप किंवा सॅलरी स्लिप, किंवा या ठिकाणी काय म्हणता येईल तुम्हाला? वेतन चिठ्ठी. मराठी दुसरा शब्द काय म्हणता येईल त्याला? वेतन चिठ्ठी. आणि ही वेतन चिठ्ठी कशी असते याचा आपण अभ्यास या ठिकाणी केला. विद्यार्थी मित्रांनो, काळजी घ्या, अभ्यास करा, घरातच राहा, सुरक्षित राहा, लक्ष देत चला. धन्यवाद.